नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला गव्हाच्या पिठाच्या खाऱ्या शंकरपाळ्या बनवून दाखवणार आहे। त्यासाठी हे 2 वाट्या गच्च भरून मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, चाळून वगैरे घेतलेलं आहे। अर्धा चमचा ओवा घेतलाय बघा, हा छोटा अर्धा चमचा ओवा आहे। तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर जास्त थोडासा टाकला तरी चालतो, काय हरकत नाहीये। मीठ थोडं जास्त टाकायचं म्हणजे चव जरा छान येते। एकदम जास्त पण टाकू नका नाही तर खारट होईल। एका वाटीला 2 चमचे असं तेल टाकायचे। एखादा जर चमचा जास्त टाकला तरी पण काय हरकत नाही, तेलाच्या जागी तुम्ही तूप टाकू शकता आणि तुम्ही बटर टाकू शकता। आता हे तेल मीठ ओवा आपण असं पिठाला चांगलं कालवून घेऊया। मिक्स करून घेतलेलं आहे। ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून तुम्ही काय टाकू शकता ते पण सांगते। तुम्हाला जर तिखट पाहिजे असले तर थोडंसं चटणी टाकायची, मिरची पावडर टाकू शकता, चाट मसाला टाकू शकता। असं ह्याच्यामध्ये टाकलं तरी चालू शकते। तशी जरी रेसिपी पाहिजे असेल तरी तसे पण माझ्या चॅनलवरती आहे तशा पद्धतीत। ह्याच्यामध्ये थोडासा बारीक रवा टाकला तरी चालेल। आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि घट्टसर मळून घेऊया। अशा पद्धतीने बघा घट्ट मळून घ्यायचं। आता ह्याच्यावर आपण थोडंसं तेल टाकून घेऊया। तुम्हाला जर गव्हाच्या पिठाच्या गोड शंकरपाळ्या पाहिजे असेल तर त्याची पण आपण रेसिपी टाकलेली अपलोड केलेली आहे। चिवडा मसाला तितका छान बनवलेला आहे, तुम्ही कोणता पण चिवड्याला तो मसाला वापरू शकता। आता हे आपण 10 मिनिटासाठी ठेवून देऊया। 10 मिनिटं होऊन गेलेत बघा, पीठ मी झाकून ठेवलं होतं। तर छोट्या मोठ्या तुमच्या आवडीप्रमाणे करा। एवढा गोळा घेतलाय बघा। करताना पण थोडंसं असा हात फिरवून घ्यायचा आणि थोडंसं पीठ लावायचं आणि सेम चपातीला कसं आपण लाटतो असं लाटून घेऊया थोडंसं। बघा अशा पद्धतीत लाटून घ्यायचं आहे। ह्याला आपल्याला तेल लावायचं आहे पहिलं आणि तेल सगळीकडे असं व्यवस्थित पुसून घेऊया। सगळीकडे लागलं पाहिजे एकसारखं तेल आणि त्याच्यावर थोडंसं आपल्याला पीठ टाकायचे। पीठ पण असं सगळीकडे टाकायचं, जसे आपण घडीच्या चपात्या करतो ना तशा टाईपचं। हे बघा, हे परत तेल लावून घ्यायचं। तेलाच्या जागी तूप लावलं चालतंय, बटर लावलं चालतंय। असं पीठ लावून घेऊन लाटून घेऊया। असं खालून वरून पीठ लावायचं आणि सेम चपातीसारखं आपल्याला हे पातळ लाटून घ्यायचं। एवढं पातळ लाटले बघा, एकदम चपातीसारखं। आता ह्याला कापून आपल्याला घ्यायचं आहे। तर माझ्याकडे हे आहे बघा, मी ह्याला कापून घेणार आहे। पहिला आपण आता सरळ कापूया असं कोपऱ्यापर्यंत असं आणि ह्याला फिरवून घेऊया। कारण एकटं माणूस करायला असलं की नाही की मग आता हे कसं कापायचं, एकट्यानं सगळं करायला होतं ना, म्हणून मी हे घेतलंय बघा आणि पटकरून होईल ना। हे बघा मस्त असं झालं बघा कापून, एकदम छोटे छोटे होतात हे बघा असे। कारण एकानंच करायचं एकानंच टाकायचं ना, त्यामुळे असं उशीर होतो, तर त्यामुळे मी ते घेतलेलं आहे। आता हे आपण मोकळं करूया आणि तळून घेऊया। हे असे सुट्टे करून घेतलेले आहेत, बाकीचे ताटात घेतलेत। आता आपण तळून घेऊया। तेल गरम करत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये ते सोडून घेऊया। एकदा तेल तापलं की नाही की गॅस मिडियम करायचा, कडक तापलं पाहिजे। आणि असे सुट्टे जे केलेत ना त्याला असे टाकले तरी ते सुट्टे होतात आणि ताटामध्ये पसरून ठेवायचे, थोडे पळपुटवर थोडे। आता हेच मी पहिले तुम्हाला तळून दाखवते। एकदम गोल्डन कलर येतो आपल्याला हे करायचे, तर घाई करायची नाही, मस्त होतात एकदम कुरकुरीत। आणि पॅक पण डब्यात ठेवायचे, थंड झाले की नाही मग आपण किती का दिवस हे खाऊ शकतो। दिवाळीच्या माझ्या चॅनलवर खूप साऱ्या रेसिपी आहेत। मी भाजणी टाकलेली आहेत, बुंदीचे लाडू टाकल्यात, बेसनचे लाडू टाकलेले आहेत 2-3 प्रकारचे, चकल्या टाकलेल्या आहेत तांदळाच्या पिठाच्या ह्याच्या, पुष्कळ रेसिपी मी टाकले आहेत। ते अनारसे टाकलेले आहेत, कसं बनवायचं पीठ ते पण टाकलेलं आहे बघा। अशा पद्धतीनं कलर आला पाहिजे आणि एकदम क्रिस्पी झाले आहेत एकदम बघा। तुम्हाला खाली काढून दाखवते। मोठे जरी केले तरी चालतील बरं का, खुसखुशीत असे मस्त असे कडक होतात आणि तेल वगैरे बघा बिलकुल राहत नाही, एकदम छान असे होतात। म्हणजे कसं आपण म्हणतो कसं तेलकट खायचं नाही। तर आज आपल्या चॅनलवर का नाही मी दुसऱ्या चॅनल बी खारे शंकरपाळ्या टाकलेल्या आहेत, त्या पण बघा। त्या पण करायला सोप्या आहेत, त्या मैद्याच्या आहेत, ह्या गव्हाच्या पिठाच्या। कुणी मैदा खात नसेल तर तशा पद्धतीनं तुम्ही गव्हाच्या पिठाच्या जरी करून खाल्ल्या तरी चालतात, पण एकदम कडक मस्त असे होतात बघा। किती छान झालेले आहे ते, तुम्ही चहावर खाऊ शकता, नाश्त्यावर किती दिवसही ठेवू शकता, पण थंड झाल्यावर पॅक बंद डब्यात ठेवा बघा। किती कडक झालेत एकदम मस्त असे। आता ह्याच्यावर तुम्हाला मी सांगते, मी एक मसाला टाकलेला आहे चिवडा मसाला। जर तुम्हाला तशा मसाला जर ह्याच्यावरती ठेवून जरी हलवून जरी तुम्ही खाल्लं ना तर एक नंबर होणार। ह्यात तुम्हाला मी अजून एक गोष्ट सांगते, लगेच काय करायचं हे तुम्ही केल्यानं एकदा फक्त माझं ऐकून ट्राय करा। बारीक कांदा कापा, एक बारीक टमाटर कापा आणि लिंबू थोडंसं पिळा, ह्याच्यामध्ये मिक्स करा सगळं। जर तुमच्याकडे घरात शेव असेल तर ते टाका, मीठ टाका आणि जो मी तुम्हाला मसाला चिवडा मसाला जर तो बनवून दिला ना तो जर असं केला असेल तर टाका, ना तर चाट मसाला टाका आणि एकदा माझं ऐकून तुम्ही खाऊन बघा। तुम्ही मला 10 वेळा कमेंट कराल। अशा पद्धतीने मी सगळे बनवून घेते। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।